नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेंगदाण्याची आमटी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, शेंगदाणे चांगले भाजून त्याची साल काढून असं कुटून घेतलेले आहेत। अशा पद्धतीत कुटून घ्यायचे। एकदम गोल्डन कलर येस्तोवर आपण शेंगदाणे भाजायचे आहेत, फक्त जास्त करपून देऊ नका। आणि ह्या चमच्याच्या मापाने 6 चमचे हे शेंगदाण्याचं कूट आहे। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तर चालेल। आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, छोट्या आकाराचा चमचा कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा। आमटीसाठी कसं एकदम कांदा बारीक कापायचा, म्हणजे कालवण मिळून येतं आणि चव अशी छान लागते। तर हा आपण कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। तर गॅस बारीक करते। आता ह्याच्यामध्ये 1 गड्डी लसूण आहे आणि थोडंसं सुक्कं खोबरं घातलंय, जास्त नाही घातलेलं। आणि ह्याच्यामध्ये अर्धा इंच आलं आहे आणि हे मी कुटून घेतलेलं आहे। कुटून घेतलं की नाही की आमटीला चव अशी छान येते। आता हे चांगलं आपण भाजून घेऊया। गॅस आता मी मीडियम करते। अशा पद्धतीत बघा भाजून द्यायचं। बघा कसा कलर आलेला आहे, असं भाजायचं म्हणजे चव छान येते। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची। हे आपण घरचे आहे, ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचं टमाटर एकदम बारीक कापून घ्यायचं। आता हे पण आपण मिनिटभर परतून देऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपलं हे शेंगदाण्याचं कूट जे आपण भाजलं होतं आणि कुटून घेतलं होतं, साल काढायची आणि कुटून घ्यायचं। पण शेंगदाणे एकदम चांगले भाजायचे, म्हणजे आमटी चांगली होती। जर तुम्हाला कुणाला लोखंडाच्या कढईमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट जर आमटी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। त्याला आपण थोडंसं भाजून घ्यायचं बघा, ह्याच्या मसाल्यामध्येच ह्याला असं भाजून घ्यायचं बघा, म्हणजे असं तेल सुटलं जातं। तेल सुटलं की नाही की आमटीला चव अशी छान येते। पहिलं काय करायचं, एवढं साहित्यामध्ये नाही, झटपट रानातून आलं की नाही की तव्यामध्ये लोखंडाच्या करायचे, नुसतं लसूण आणि कांदा घालायचा। कांदा नसला तरी चालते, लसूण घातलं ती आमटी एकदम 1 नंबर लागते। हे कसं आता वेगवेगळ्या प्रकारे आता करतात लोक, छान लागतात। हे आम्ही सुद्धा असं करून गावी जास्त खातो। तर आता हे चांगलं बघा परतून घेतलेलं आहे। तेल बघा असं सुटलं पाहिजे, म्हणजे आमटी छान होते। आता ह्याच्यामध्ये बघा ही मिरची पावडर, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। ह्यात काय गरम मसाला नाही, फक्त मिरची पावडर आहे। ह्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडासा गरम मसाला पावडर एकदम थोडासा टाकला, अर्धा चमच्याला पण कमी टाकलेला आहे। आणि चवीनुसार मीठ। आणि हे सगळं 1 मिनिटभर ते 2 मिनिट एकसारखं आपण हे परतून घेऊया। 1 ते 2 मिनिट बघा मी असं परतून घेतलेलं आहे। बघा कशा प्रकारे झालेलं आहे आणि तेल बघा किती छान सुटलेलं आहे। असं टाकलं की नाही की मग छान आमटी लागते। आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही असं जरी ठेवून ना जरी खाल्लं तोंडी लावायला तरी पण छान लागते, किंवा टिफिनला नेलं तरी पण चालेल। कुठं प्रवासाला गेलं तरी असं बनवून नेलं तरी चालेल, फक्त टमाटर टाकू नका। प्रवासाला जर लांब जायचं असेल, 1-2 दिवस जर ठेवायचं असेल ना, तर फक्त ह्याच्यात टमाटर टाकायचं नाही। आता ह्यात आपल्याला काय करायचे माहिती आहे का, गरम पाणी टाकायचं आहे। आता तुम्हाला किती आमटी पाहिजे शेंगदाण्याची त्याप्रमाणे गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं। आता मी 1 तांब्याभर पाणी टाकलेलं आहे बघा ह्याच्यामध्ये। मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर ह्याला चांगलं उकळून देऊया। तुमच्याकडे जर मिरची पावडर नसेल, कांदा लसूण मसाला असेल तो टाकला तरी चालेल, काळा मसाला असेल तो चांगला टाकला तरी चालेल, कोल्हापुरी मसाला असेल तरी तो पण टाकला तर चालेल। 1 नंबर होतं। बघा तुम्ही करून, चवीला एकदम मस्त असं होतं बघा। अशा पद्धतीत झालेलं आहे। हे काय जास्त घट्ट असा नसतं, आमटी म्हणलं की पातळच असते। आता हिला बारीक गॅसवर आपण चांगली उकळून देऊया। 10 मिनिटं झाले बघा, एकदम बारीक गॅसवर उकळलेली आहे। तर बघा किती मस्त झालेली आहे। आणि गरम पाणी का करायचं, तरी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर थोडंसं गरम पाणी टाकायचं। आणि त्यासाठी बघा कलरवाली मिरची, म्हणजे काश्मीरी मिरची हे असेल का नाही तर अजून कलर छान येतो। आणि आमटी बघा अशा पद्धती झालेली आहे बघा किती। ह्याच्यापेक्षा जरी पातळ असेल तरी पण चालते, 1 नंबर चव लागते। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।